नमस्कार, पाकसिद्धी आणि ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपला गुजरात पर्यटनाचा आहे दुसरा दिवस। आज आपण पाहणार आहोत गांधीनगरमधील पर्यटन स्थळे। वडोदरावरून सकाळी 6च्या ट्रेनने आम्ही अहमदाबादला आलो। हे आहे अहमदाबाद रेल्वे स्टेशन आणि परिसर। इथे आम्ही अहमदाबाद थोडेसे फिरलो। यानंतर आम्हाला गांधीनगरला जायचे होते, त्यासाठी आम्ही अहमदाबाद डेपोमध्ये आलो। गांधीनगरसाठी बस पकडली आणि बसचा प्रवास सुरू झाला। ही आहे साबरमती नदी। हे आहे गांधीनगर रेल्वे स्टेशन। आता आम्ही चाललो आहे अक्षरधाम मंदिरामध्ये। अक्षरधाम मंदिरात मोबाईल नेण्यास मनाई असल्यामुळे सुरक्षा रक्षकांनी आमचे मोबाईल प्रवेशद्वाराजवळच जमा करून घेतले। परंतु आतमध्ये मंदिरातर्फे एक फोटोग्राफर आहे, त्याच्याकडून आपण फोटो काढून घेऊ शकतो। अक्षरधाम मंदिर गुजरातची राजधानी गांधीनगरमध्ये आहे। हे मंदिर खूपच विशाल आहे। प्रमुख पर्यटन स्थळांमध्ये याची गणती होते। या मंदिराच्या आजूबाजूला सुंदर बाग तयार केलेली आहे। रात्री वॉटर शो असतो, त्याचबरोबर लेझर शोही असतो। या मंदिर परिसरात जेवणाची उत्तम सोय आहे। स्वखर्चाने आपण त्याचा लाभ घेऊ शकतो। मंदिर खूपच भव्य आहे। येथील परिसर आणि मंदिर पाहायला आम्हाला जवळजवळ 3 तास लागले। अक्षरधाम मंदिरातून बाहेर आल्यावर समोरच्याच बाजूला पारंपरिक वस्तूंची अशी काही दुकाने आहेत। इथून आम्ही रिक्षाने दांडी कुटीर येथे गेलो। दांडी कुटीर हे महात्मा गांधींच्या कथेवर बांधलेले संग्रहालय आहे। या संग्रहालयात गांधीजींबद्दल संपूर्ण माहिती आहे आणि ती सर्व माहिती आपल्याला सांगण्यासाठी तेथे गाईडही ठेवलेले आहेत। हे दांडी कुटीर आतूनही खूप सुंदर आहे आणि भव्य आहे। खूपच सुंदर केलं आहे, परंतु आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई असल्यामुळे ते शूटिंग करता आले नाही। परंतु या साईडला आल्यास तुम्ही येथे नक्की भेट द्या। आता आपण पाहूया दांडी कुटीरच्या बाहेरचा परिसर। येथून जवळच 10 मिनिटांवर गांधी मंदिरही आहे। आज आपली गांधीनगरमधील पर्यटन स्थळे पाहून झाली। आता आपण पुन्हा वडोदराला जाऊया। थँक्यू, धन्यवाद।